हल्लीच्या काळामध्ये खोकला, सर्दी बदलत्या ऋतूमुळे होतच राहतो आणि खोकला, सर्दी तर लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत, वयस्कर लोकांपर्यंतसुद्धा खूप वेगाने ते पसरत जातं. आणि आत्ताच्या या करोना काळामध्ये सर्दी आणि खोकल्यापासून जेवढं आपल्याला लांब राहता येईल तेवढं राहिलं पाहिजे. तर काही मी अशी उपाय इथे सांगितलेले आहे. तर कोणता उपाय आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला सुरू करू. तुमचं सासूबाई हे कसं करतात या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सर्दी आणि खोकला का होतो? बदलत्या ऋतूमुळे आणि जर्म्समुळे. हवेमध्ये जे छोटे छोटे कण असतात जे आपल्याला आपल्या नॉर्मल डोळ्यांनी दिसत नाही, ते कण आपण श्वासामार्फत शरीरामध्ये घेतो आणि शरीरात ते बॅक्टेरियाज जेव्हा येतात तेव्हा ते आपल्या ब्लड सेल्सशी ते रिॲक्ट होतात आणि आपल्याला सर्दी आणि खोकल्यासारखे आजार होतात. जेव्हा सर्दी होतो आणि जेव्हा खोकला होतो तर सतत खोकल्यामुळे आपला घसा खवखवतो, छातीमध्ये दुखतं, फेफडेसुद्धा दुखतात आणि तर कधीकधी डोकंसुद्धा दुखतं. आणि जर अतिप्रमाणामध्ये सर्दी खोकला असेल तर ताप येतो, सारखे आपल्याला वेगवेगळे औषधं घ्यावे लागतात आणि पूर्ण अनकम्फर्टेबल वाटतं, अंगसुद्धा दुखतं. सर्दी आणि खोकल्यापासून जेवढा आपण लांब राहू शकतो ना तेवढं राहायला पाहिजे, कारण की सर्दी आणि खोकला हा एक संसर्गजन्य रोग आहे. तर आत्ताच्या काळामध्ये करोना काळामध्ये मास्क वगैरे तुम्ही नक्की वापरा. जर तुम्हाला कधी असा हलका फुलका खोकला जाणवत आहे किंवा हलकी फुलकी तुम्हाला सर्दी आहे, तुम्हाला श्वास घेता येत नाही आहे, नाक बंद झालेलं आहे, असं जर तुम्हाला जाणवत असेल तर तुम्ही घरच्या घरी आपल्या किचनमधले फक्त 2 ते 3 पदार्थ वापरून खोकल्यापासून तुम्ही सुटका घेऊ शकता. तर घरामध्ये जी इन्ग्रेडियंट्स अवेलेबल असते त्याच्याने मी तुम्हाला सांगणार आहे की हा एक काढा मी बनवलेला आहे. फक्त 1 चमचा आपल्याला हा काढा पियायचा आहे. तुमचा खोकला आणि सर्दी एकदम मुळासकट कमी होईल. हा जो काढा आहे आपल्याला फक्त आठवड्यातनं 3दा घ्यायचा आहे आणि खूप असं फायदेशीर हा आहे. तर चला पाहूया हे मी कसं बनवलं आहे. सो इथे मी घेतलेला आहे अजवाईनचा पत्ता. तर जर तुमच्याकडे झाड असेल तर तुम्ही फ्रेश ते घेऊ शकता. आणि इथे घेतलेलं आहे मी छोटंसं अर्धा इंच आलं. तर इथे आल्याचं कवर मी काढलेलं आहे. फक्त आल्याला आपल्याला स्वच्छ इथे धुवून घ्यायचं आहे आणि सोबतच जी आपण पानं घेतलेली आहे अजवाईनची पानं, त्यांनासुद्धा व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 पानं घेतलेली आहे. तुमच्याकडे जर झाड असेल तर त्याचीच घ्या, फ्रेश पानं घ्या, त्याच्याने खूप फरक पडतो. तर ह्याला व्यवस्थित धुवून आपण स्वच्छ पुसून घेऊ. तुमच्याकडे जर अजवाईनची पानं नसतील तर काय करायचं? जर तुमच्याकडे अजवाईनची पानं नसेल तर तुम्ही जी अजवाईनची बियं असतात ती घेऊ शकता. हे बघा, जे हे अजवाईन आहे ना हे तुम्ही घेऊ शकता. फक्त हलकं याला गॅसवर भाजून घ्या आणि पुढची प्रोसेस करा. जर तुमच्याकडे अजवाईन तुम्हाला इथे किती घ्यायचं आहे तर साधा 1 छोटा चमचा अजवाईन इथे आपल्याला घ्यायचा आहे. तर भाजून आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. जर पानं तुमच्याकडे आहे किंवा तुम्हाला सहज कुठे मिळतील तर तुम्ही तिथून नक्की घ्या, कारण की पानांमध्ये जास्त प्रमाणामध्ये त्याचे गुणधर्म असतात ज्याने तुमचा घसा तुम्हाला म्हणजे अजिबात खवखवणार नाही आणि तुमचा खोकलासुद्धा कमी होईल. तर इथे जे आलं आहे याचे आपण छोटे छोटे पीसेस करून घेऊ. तर हे बघा, इथे मी याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे आणि एका खलबत्त्यामध्ये आपल्याला ही पानं आणि सोबतच जो आला आपण घेतलेला आहे ते यात घालायचं आहे. तर याला आपल्याला या खलबत्त्यामध्ये टाकून व्यवस्थित कुटून घ्यायचं आहे. मिक्सर वगैरेमध्ये तुम्ही हे नका करू. तुम्ही खलबत्त्यामध्ये किंवा समजा तुमच्याकडे खलबत्ता नाही आहे तर तुम्ही एका ग्लासमध्ये हे घेऊ शकता आणि लाटण्याने तुम्ही याला कुटू शकता. तर हे पहा, इथे मी हे घेतलेलं आहे आणि ह्याला जे आहे आपण व्यवस्थित असं कुटून घेऊ. तर कुटायला जास्त काही वेळ नाही लागणार, 10 मिनटं लागतील, जास्तीत जास्त 10 मिनटं. आणि 10 मिनटं तुम्हाला व्यवस्थित हे बारीक कुटून घ्यायचं आहे, कारण की ह्याचाच आपल्याला रस पाहिजे. तर इथे
व्यवस्थित हे बघा तुम्ही पाहू शकता, तुम्ही जसं पानांना कुटाल ना तर त्याच्यातला जो रस असेल तो अद्रकच्या रसामध्ये मिसळेल. तर अद्रक आणि अजवाईनचं पान दोघांचा रस मिक्स होईल आणि आपला जो काढा आहे तो बनेल. तर व्यवस्थित ह्याला आपल्याला कुटून घ्यायचं आहे. अजिबात घाई करू नका. जेवढं तुम्हाला बारीक कुटता येतं तेवढं कुटा, कारण की तुम्ही जेवढं बारीक कुटाल तेवढाच रस आपल्याला ह्याच्यातनं जास्त भेटणार आहे. तर इथे बघा हे व्यवस्थित मी कुटून घेतलं आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की ह्याचं आपण आणखीन बारीक करू शकतो तर तुम्ही नक्की ते बारीक करा. तर बस थोड्या वेळ आपल्याला अजूनही ते कुटायचं आहे. आणि ही जी कुटलेले जे पदार्थ आहे, जे पेस्ट आहे, हे इथे रेडी आहे. हे बघा खूप बारीक मी करून घेतलेलं आहे. छान बारीक करा, रस भरपूर निघतो. आणि पानांमध्ये तर त्याचा नॅचरल रस असतो, अद्रकमध्ये सुद्धा नॅचरल रस असतो. जर अजवाईनची बिये घाल तर रस जो आहे थोडा कमी येईल, कारण की अजवाईनच्या बियांमध्ये रस नसतो, फक्त अद्रकचाच तुम्हाला रस भेटेल. तर इथे एका रुमालाने आपल्याला ते गाळायचं आहे. तर खाली मी थोडंसं खाली एक प्लेट ठेवलेली आहे आणि प्लेटवरती रुमाल ठेवून त्या रुमालामध्ये हे जे कुटलेले जे मिश्रण आहे ते काढून घेते आणि ह्याला आपल्याला रुमालातनं गाळायचं आहे. ते बघा ह्याचे चारी जे कोपरे आहेत ते सोबत घेऊ आणि चमच्यामध्येच आपल्याला जे ह्याला काढायचं आहे. तुम्ही वाटी वगैरेमध्ये सुद्धा काढू शकता, कारण की आपल्याला यात अजून एक पदार्थ मिसळवायचा आहे. तर हे बघा किती प्रमाणात रस निघाला बघा. जर तुम्ही अद्रकचं कराल ना तर रस कदाचित एवढा नाही निघणार, पण जर पानं असेल तर भरपूर प्रमाणामध्ये त्याचा रस निघेल. तर व्यवस्थित दाबून याचा पूर्ण रस आपण काढून घेऊ. आणि उरलेला जो चोथा आहे तो आपल्या काही उपयोगाचा नाही, तुम्ही तो फेकून द्या. तर इथे बघा हा जो रस आहे इथे आपल्याला भेटलेला आहे, पण हा रस आपल्याला आता असा लगेच नाही पियायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, एक वाटीमध्ये मी हा रस आधी काढून घेते. हे पहा 1 चमचा रस निघालेला आहे. तर यात आपल्याला घालायचं आहे मध. अजवाईन आणि अद्रक दोघं एकत्र घेतल्यामुळे त्यातला जो तिखट पदार्थ असतो, म्हणजे एक तिखट असं हे असतं की जे तुम्ही नुसतं पियाल तर घसा जो आहे तो जळेल. तर इथं थोडंसं तुम्ही त्यात घाला मध घाला, किंवा बारीक कापून तुम्ही गूळसुद्धा इथे घालू शकता, पण साखर शक्यतो टाळा. जर गूळ आणि मध असेल तर तेच टाका. तर व्यवस्थित मध टाकून आपण याला मिक्स करून घेऊ. आणि हा 1 चमचा, फक्त 1 चमचा आपल्याला आठवड्यातनं 3दा घ्यायचा आहे. तुमचा खोकला बंद होऊन जाईल. तुम्हाला अजिबात खवखवणार नाही, तुमचा घसा दुखणार नाही, तुमची छाती वगैरे सुद्धा दुखणार नाही आणि सर्दीपासून सुद्धा तुम्हाला लवकर सुटका मिळेल. तर बघा हा जो रस आहे इथे तयार आहे. हा रस तुम्ही रात्री जेव्हा तुम्ही झोपाल, बस झोपण्याच्या अगोदर तुम्हाला हा रस जो आहे घ्यायचा आहे. फक्त 1 चमचा. तो झोपण्याच्या अगोदर हा पिया. आठवड्यातनं 3दा रात्री तुमचा खोकला जो आहे बंद होईल. याचे तुम्हाला काही साईड इफेक्ट नाही होणार. जर तुम्हाला जास्त तिखट वाटत असेल तर तुम्ही हे पिऊन झाल्यानंतर थोडंसं मधसुद्धा चाटू शकता किंवा थोडासा गुळ खाऊ शकता. आणि हे इथे रेडी आहे. हे नक्की तुम्ही ट्राय करा घरी, तुम्हाला फरक जाणवेल. आणि फरक जाणवला तर मला कमेंटमध्ये येऊन नक्की सांगा. आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. होप इट्स हेल्प.